आपल्या फोनमधील सर्व कॉन्टॅक्ट्सचा बॅकअप जर तुम्हाला घ्यावायचा असेल तर तुम्ही आताच ही सेटिंग करून घ्या. सर्वप्रथम सेटिंगला क्लिक करा. सेटिंगला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अकाउंट्स या टॅबला क्लिक करा. या ठिकाणी जर आपलं गुगलचं अकाउंट ॲड असेल तर ठीक आहे, नसेल तर खाली ॲड न्यूला क्लिक करा आणि अगोदरच ॲड असेल पासवर्ड टाकून ईमेल टाकून आपण ते लॉग इन करून ठेवलेलं असेल तर आपण त्याला क्लिक करायचं. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जेवढे काही बॅकअपचे फंक्शन दिलेले आहेत ते सगळे ऑन करा. या ठिकाणी बघा 3 नंबरला कॉन्टॅक्ट्स आहेत की जे आपण गुगलच्या सर्व्हरला कायमस्वरूपी ऑनलाईन पद्धतीनं बॅकअप घेऊ शकतो. या ठिकाणी किती कॉन्टॅक्ट्स तुम्ही 500, 1000, 1200, 1400, 1500, 2000 आपले फोनमधील जेवढे कॉन्टॅक्ट्स असतील ते संपूर्ण कॉन्टॅक्ट्स आपण या गुगलच्या सर्व्हरला कायमस्वरूपी सेव्ह करू घेऊ शकतो. मात्र ईमेल ॲड्रेस कायमस्वरूपी एकच वापरावा लागेल. नाहीतर आपण कॉन्टॅक्ट्स गुगलच्या सर्व्हरला एका ईमेलद्वारे घेतो आणि नवीन फोन घेतल्यावर आपण दुसराच ईमेल त्या ठिकाणी क्रिएट करून घेतो आणि हे संपूर्ण प्रोसेस करून पाहतो तर आपला एकही कॉन्टॅक्ट्स या ठिकाणी पुन्हा आपल्याला मिळणार नाही आहे. तर अशी चूक आपण करायची नाही आहे. आपण एकच ईमेल ॲड्रेस परमनंट ठेवायचा आहे आणि ज्याच्यामध्ये आपण आपले महत्त्वाचे बॅकअप्स कॉन्टॅक्टचे बॅकअप्स आपण त्या ठिकाणी घ्यावायचे आहेत. तर ही संपूर्ण सेटिंग ऑन करून घ्या आणि ऑन करून घेतल्यानंतर आपलं इंटरनेटचा पॅक मारलेला असेल तर तो मोबाईल डाटा ऑन ठेवायचा आहे. 20 ते 25 सेकंदामध्ये आपले संपूर्ण कॉन्टॅक्ट्स गुगलच्या सर्व्हरला अपलोड होतील आणि ते कायमस्वरूपी सेव्ह राहतील. इन केस जेव्हा केव्हा आपला मोबाईल हरवला किंवा आपण मोबाईल अपडेट केला, अपग्रेड केला, नवीन मोबाईल घेतला किंवा मोबाईलची अदलाबदला केली किंवा आपला फोन खराब झाला, आपण पुन्हा दुसरा फोन घेतो, नवीन फोन घेतो, त्यावेळेला मात्र आपला ईमेल ॲड्रेस टाकताना अकाउंट सेक्शनमध्ये जाऊन आपला मेन ईमेल जो की आपण अगोदर कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत तोच ईमेल आणि पासवर्ड या नवीन मोबाईलमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपले कॉन्टॅक्ट्स आपल्याला पुन्हा मिळतील. म्हणजे परत परत टाईप करण्याची आवश्यकता राहणार नाही. पुन्हा सेव्ह करायला खूप वेळ वाया जात असतो. म्हणून आपण ही सेटिंग अगोदरच करून घ्यायची आहे. आत्ताच आपण गुगलच्या सर्व्हरला ऑनलाईन पद्धतीनं कॉन्टॅक्टचा बॅकअप कसा घ्यावा याविषयी माहिती पाहिली. आता आपण ऑफलाईन पद्धतीनं कॉन्टॅक्टचा बॅकअप कसा घ्यायचा हे थोडक्यात बघूयात. सर्वप्रथम कॉन्टॅक्ट्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी मोर या बटनाला क्लिक करायचं आणि मोर या बटनाला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सॅमसंगच्या फोनमध्ये 2 ऑप्शन दिसतात. त्यामध्ये एक गुगलच्या सर्व्हरला कॉन्टॅक्ट्स अपलोड करणे आणि दुसरं आहे आपल्या मेमरी कार्डमध्ये किंवा फोन स्टोरेजमध्ये आपले कॉन्टॅक्ट्स इम्पोर्ट एक्सपोर्ट करणे. तर ही इम्पोर्ट एक्सपोर्ट पद्धताची सोपी आहे, त्याला इंटरनेटची आवश्यकता नाही आहे. आपल्याच फोनमध्ये आपण ऑफलाईन पद्धतीने आपले कॉन्टॅक्टचा बॅकअप एका फाईलद्वारे आपण घेऊ शकतो आणि ती व्हीसेप नावाची फाईल आपण आपल्या पेनड्राईव्हमध्ये, आपल्या मेमरी कार्डमध्ये किंवा आपल्या फोन स्टोरेजमध्ये सेव्ह करून आपण पुन्हा आपले कॉन्टॅक्ट्स बिना इंटरनेट न वापरता आपण ते पुन्हा आपल्या फोनमध्ये परत इम्पोर्ट करून घेऊ शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खूप अगोदर ह्याच पद्धतीनं कॉन्टॅक्टचा बॅकअप घेतला जात असेल. बघा या ठिकाणी एक्सपोर्ट या बटनाला क्लिक केल्यानंतर आपले संपूर्ण जे फोन कॉन्टॅक्ट्स असतील, जे कॉन्टॅक्ट्स या टॅबमधून संपूर्ण कॉन्टॅक्ट्स आपले फोन स्टोरेजमध्ये आता एका सिंगल फाईलमध्ये सेव्ह होणार आहेत. बघा आता या ठिकाणी फाईल मॅनेजरमध्ये आता माझे एवढेच कॉन्टॅक्ट्स आहेत. आता हे संपूर्ण कॉन्टॅक्ट्स एकच सिंगल फाईलच्या रूपात आता हे कॉन्टॅक्ट्स सेव्ह होणार आहेत. आता ते कुठे पाहायचे, कुठे शोधायचे, तर सर्वात प्रथम फाईल मॅनेजरमध्ये जायचं. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी फोन स्टोरेजमध्ये जायचं. फोन स्टोरेजमध्ये या ठिकाणी रूट फोल्डरलाच सर्वात खाली या ठिकाणी contacts.vcf नावाची फाईल आपल्याला दिसत आहे. हीच ती फाईल म्हणजे आपण बॅकअप घेतलेले कॉन्टॅक्ट्स, ऑफलाईन पद्धतीने बॅकअप घेतलेले कॉन्टॅक्ट्स आहेत. तर आता ही फाईल आपण पेनड्राईव्हमध्ये पण सेव्ह करून घेऊ शकतो OTG मार्फत किंवा मेमरी कार्डमध्ये सुद्धा तिला आपण कॉपी करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ती आपण नवीन फोनमध्ये कॉपी पेस्ट करून घेऊन तिला ओपन केले तर आपले संपूर्ण कॉन्टॅक्ट्स पुन्हा आपल्याला आपल्या फोनमध्ये येत असतात. तर ही पद्धत या पद्धतीने सुद्धा आपण आपल्या कॉन्टॅक्टचा बॅकअप घेऊ शकतो. कारण की कधीकधी आपण इंटरनेटची प्रॉब्लेम येतो, इंटरनेट चालत नाही, त्यावेळेला आपले ऑनलाईन कॉन्टॅक्ट्स आपण
तेवढ्यापुरते मागू शकत नाही, परंतु ही ऑफलाईन पद्धत असल्यामुळे आपण एनी टाईम रेंज असो नसो तेवढ्याला आपले सेव्ह असलेले कॉन्टॅक्ट्स आपण ही फाईल ओपन केली की ॲटोमॅटिक आपले संपूर्ण कॉन्टॅक्ट्स एका क्लिकवर आपल्या फोनमध्ये वापस येत असतात. यालाही काही टाईप करण्याची आवश्यकता पडत नाही. अतिशय सोपी आणि सहज पद्धत आहे, यूजफुल आहे. या ठिकाणी ती फाईल 2-3 पद्धतीने आपण रिस्टोर करून घेऊ शकतो. फाईल मॅनेजरमध्ये जाऊन डायरेक्ट तिला क्लिक केलं तरीसुद्धा ते कॉन्टॅक्ट्स येतात आणि कॉन्टॅक्ट्समध्ये जाऊन कॉन्टॅक्ट्सला अगोदर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये जाऊन आपण इम्पोर्ट या बटनाला क्लिक केल्यानंतर आपले कॉन्टॅक्ट्स पुन्हा वापस येत असतात. तर आपल्याला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण आपल्या कॉन्टॅक्टचा बॅकअप घेऊ शकतात. आपल्याला वाटल्यास गुगलची पद्धत सोपी आहे तर गुगलच्या पद्धतीने आपण आपले कॉन्टॅक्ट्स घेऊ शकतात. जर आपल्याला वाटलं तर ऑफलाईन पद्धत इम्पोर्ट एक्सपोर्ट ही पद्धत सोपी वाटत असेल तर आपण त्या पद्धतीने कॉन्टॅक्ट्सचा बॅकअप घेऊ शकतो आणि रिस्टोरसुद्धा करू शकतो. धन्यवाद.